हंगशील मुगे प्रीती बंद बांधवांका नानी माईल नमस्कार. हा या एपिसोडात तुमका हंगाचे आमगेले शेन आयब्लिस गार्डन जालेले लिलियाक त्या एक पर्पल नील फुलाचे चंदाई पटेतस आणि एक सान जोक्स. हा सुरे जोक्स दकन सुर करूया पुरा सुक्की कॉमेडी. हंगा अमेरिकांतू हायवेर वतना पुरा स्पीड लिमिट असता. चढती म्हणारी 65-75 माइल्स किलोमीटर नाही तशी त्या पळवून उचिका चिकी चढ वत म्हणताना त्या मार्गारी खंचे ट्री मुळांतू जवो आमगेलो पोलीस मामुनी पण राबून त्या गन्नुशेस ताजेन स्पीड आणि पुरा चेक करून स्पीड वतला राबायता टिकेट दिता पेनाल्टी पुरा घालका पडता. हा गम्मत आमगेल किट माई तिगिल तोडेची तलगांची फ्रेंड्स हांका तांका घेऊन एक शॉपिंग मॉल नेक्स्ट टाउन अंतु थई विचा म्हणून पुरा जना घेऊन चमकली. तिगिल त्या शॉपिंग मॉल रूट 130 म्हणून एक असा तांदान ठुंजात रूट 22 घेऊन एक्झिट घेव का तशी ही पुरा मंतारांक आंबोडू ही चमकली आमगे किटमाई खडे का रूट 22 री पोलिसां धरली. वय पोलिसां धरून किटमाई सांगतान किटमाई म्हणाली हाव लिमिट आपशी उणारी असा 65 नाही 75 नाही हाव 22 माइल्स आरवतस मग कसला माक धरलाय म्हणता. पोलीस म्हणता अंडर लिमिट येऊचे डेंजर ओव्हर लिमिट येऊचे डेंजर. तुगेल स्पीड लिमिट 22 असेल नेमकी तुका हाकडतान दिली म्हणता. किक मायनोगी वैरी पाचवं बोर्ड दाखवून म्हणाली बरे ना पडते रूट 22 म्हणून. खडेक पोलीस हसून पडलो त्या रूट स्पीड लिमिट नाही रूटा नंबर म्हणून तशी कन्फ्युजिंग रूट आणि स्पीड लिमिट किट माईल पाप. खडे पोलीस पाप दिसता आणि सांगता आणि मुकार केन्ने 60 दारी 65 पुणे अशी वय तुम्ही केन्ने अंडर लिमिट छाना म्हणून सांगताना मागशी पळैत तो पळेलारी भाई मनुष्य पुरा सीटा गट्टी दोन भिवून पडल्यांची त्यांना पोरा निमगित आर यू लेडीज ओके म्हणता. त्यांना ती सांगता त्यांनी आता मी रूट 130 पास जाऊन रूट 22 आईली मात्र तसे जाऊन त्यांनी भिवून पडल्यांची म्हणून कडे पुढच्या गेलारी स्पीड लिमिट आणि रूटाचे नंबर कन्फ्यूज जाऊन आमगे किटमाई रूट 130 री 130 माइल्स कार धावडा नाही तशी त्या म्हणता बाल मनशी पुरा भिवून कडकडेन मेलेंची तसा पुरा गमत असं आजच्या एपिसोड अंतु एंड करता हंगाम गेले लिलियाक बुशाचे एक चंदाय घालता असं धमई असं ज्याला ये पपल कस पोरमोळ मळारी दुंबी बीज पुरा भोंत असताची ताई माक्षी गल्लारी स्वर्गलोकाशा पोरमोळ विंगड चंदाय विंगड तशी जाऊन तुमगे बिटू या एपिसोड अंतु लिलियाक फुल पटेत असं येता. नमस्कार.